हॅलो फ्रेंड्स, मी उर्मिला कुकिंग क्लासेसमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज आपण स्पायडरमॅन थीम केक करतोय। हे नेहमीप्रमाणेच आपलं लेयरिंग करून घ्यायचे। लेयरिंग करून झालेलं आहे। आता बाहेरची आयसिंग लावून घेऊया। नेक्स्ट व्हिडिओ आईस्क्रीमचा असणार आहे। चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राइब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। या ठिकाणी तुम्ही पफ कलर यूज करू शकता। हा कलर लावून झाल्यानंतर माझ्या केकला थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे मी केक पुन्हा बेसवर ठेवला होता, टर्न टेबलवर ठेवला होता। आणि पफ कलर तुम्ही लावू शकता किंवा क्रीम मध्ये ब्ल्यू कलर मिक्स करून तो लावू शकता। आणि वरच्या भाग जो मी सोडला आहे तिथे रेड कलर स्प्रे करणार आहे। तुम्ही त्या ठिकाणी जेल सुद्धा सोडू शकता। या ठिकाणी केकला प्रॉब्लेम झाला होता म्हणून टेबलवर ठेवला होता, टर्न टेबलवर। आता जेलमध्ये, न्यूट्रल जेलमध्ये मी चॉकलेट कलर घातलेला आहे आणि हे जेल आपण सोडतोय। आणि जो व्हाईट भाग दाखवला आहे स्पायडरमॅनच्या केकचा, तिथे मी न्यूट्रल जेलमध्ये व्हाईट कलर मिक्स केलेला आहे आणि ते सोडलेलं आहे या ठिकाणी। या पद्धतीने स्पायडरमॅनची ती जाळी जी असते ती तयार करून झालेली आहे। व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राइब करा। थँक्यू।